सुप्रीम कोर्टाचा निकाल उद्या येण्याची शक्यता आहे. पुढची अपडेट घेण्यासाठी दिल्लीला प्रशांत कदम यांच्याकडे जाऊयात. प्रशांत, कविता, संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता आहे आणि आता माझ्यासोबत सुप्रीम कोर्टातले वकील प्रशांत केंजळे आहेत. सगळ्यांचंच लक्ष होतं की निकाल कधी येतोय आणि एरवी ज्या पद्धतीनं कॉजलिस्टमध्ये आपल्याला कळतं की निकाल उद्या आहे, आज एका वेगळ्या पद्धतीने, म्हणजे जितकी वेगळी ही केस आहे तितक्याच वेगळ्या पद्धतीनं निकाल उद्या येणार हे जवळपास कळतंय, कारण स्वतः सरन्यायाधीशांनी हे सांगितलं एका सुनावणीच्या दरम्यान. तर काय नेमक्या शक्यता वाटत आहेत आणि हे अशा पद्धतीनं निकाल कळणं उद्या आहे हे किती रेअर आहे? शक्यतो अशा पद्धतीनं जर निकाल कळत नाही आणि आत्ता सेम सेक्स मॅरेजची हिअरिंग सुरू आहे कॉन्स्टिट्युशन बेंचकडं, त्या बेंचची जी हिअरिंग सुरू आहे त्याच्या दरम्यान ॲक्च्युली हा कोर्ट एक्सचेंज जे म्हणतो आम्ही ते झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मध्ये डॉक्टर अभिषेक म्हणून सिंघवी आर्ग्युमेंट करत होते त्यावेळेला त्यांनी उद्याचं वेळ मागितला की आम्ही उद्या करतो आर्ग्युमेंट्स. तर त्यावेळेला कोर्टानं सांगितलं की आम्ही उद्या 12 वाजता घेऊ शकू हे मॅटर कॉन्स्टिट्युशन बेंच समोर, कारण की उद्या आम्हाला 2 जजमेंट्स प्रोनाऊन्स करायचे आहेत कॉन्स्टिट्युशन बेंचचे. जरी नाव नसेल, नाव नाही घेतलं, पण हेच 2 ते असतील याच्या पाठीमागचं कारण की रिसेंटली कुठलेच 2 जजमेंट नाही जे त्यांनी रिझर्व केलेले आहेत. एक जजमेंट आहे ते शिवसेनेचं आहे जे आता मार्चमध्ये रिझर्व झालं आणि दुसरं जजमेंट आहे ते जानेवारीमध्ये रिझर्व झालं आहे, ते आहे दिल्ली गव्हर्नमेंट वर्सेस LG. हे दोन जजमेंट कॉन्स्टिट्युशन बेंच होते जे रिझर्व केले होते ज्याच्यामध्ये चीफ जस्टिस हेड होते. एका पाठोपाठ 2 निकाल हे पण थोडंसं वेगळं आहे. हो, युजुअली कारण की दोन्ही बेंचचे कॉन्स्टिट्युशन म्हणजे जजेस वेगवेगळे आहेत त्याच्यामुळं पहिल्यांदा 5 जजेस बसतील, एक निकाल होईल, त्यानंतर परत 5 जजेस बसतील, दुसरा निकाल होईल, मग परत तिसरा कॉन्स्टिट्युशन बेंच सेपरेट एक जजेस बसतील. जर आपण बघितलं म्हणजे आज कर्नाटकचं मतदान होत आहे 10 मे, गेल्या काही दिवसापासून ही चर्चा होतीच, म्हणजे ठीक आहे न्यायमूर्ती कधी ते राजकीय वेळापत्रकं बघून आपलं काम करत नाहीत, पण एक सगळ्यांना असं वाटत होतं की कर्नाटकचा म्हणजे वोटिंग संपलं की त्याच्यानंतर निकाल येईल, नेमकं तसंच घडताना दिसतंय? तसं अगदी काही सांगता येणार नाही आपल्याला, पण युजुअल आता ॲज अ रिझनिंग असं असू शकतं, कारण की दोन्ही जजमेंट्स फार मोठे असणार आहेत, प्रत्येक जज स्वतःचं त्याच्यात इनपुट देत असतो आणि त्याच्यानंतर आत्ता जजेसचे रिटायरमेंटसुद्धा आहेत बऱ्याच जजेसचे, मग त्याच्यामुळं त्या जजेसचे रिटायरमेंटच्या आधी निकाल येणं हे अपेक्षित होतं आणि त्यामुळं जजेस जर रिटायर होणार असतील त्याच्या आधी निकाल ते देत आहेत. किती शक्यता उरली आहे की म्हणजे त्यांनी सांगितलं तर आहे, संकेत तर दिलेत, पण कॉज लिस्टमध्ये उद्याचीच तारीख येणार हे निश्चित आहे की अजून काही त्याच्यामध्ये उद्या परवा असं काही किंतू परंतु राहील? शक्यतो तसं होणार नाही, कारण ऑलरेडी त्यांनी आता ओपन कोर्टमध्ये सांगितलं, याचा अर्थ जजमेंट्स रेडी आहेत. जर जजमेंट्स रेडी असतील तर ऑब्व्हियसली उद्या कोर्ट बसतील आणि निकाल येईल. सगळ्याच महाराष्ट्राला उत्सुकता होती, सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं, एक वकील म्हणून म्हणजे तुमच्यासाठी सुद्धा एक वेगळा अनुभव असेल, काय नेमकी या केसच्या दरम्यानची सगळी स्थिती होती? गेल्या 2 दिवसापासून तुम्हाला पण फोन येत असतील कधी लागतोय निकाल वगैरे. हा ॲक्च्युली निकाल जो आहे हा पूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळं बऱ्याच लोकांचे फोनही येत होते कधी निकाल लागतोय, पण आमचे जे एक्सपेक्टेशन्स होत्या की निकाल जरा आधी लागायला पाहिजे होत्या त्याप्रमाणे लवकर आलेलं नाही. मे बी त्याचं कारणही असू शकतं की जजमेंट रेडी नव्हतं, त्यामुळे निकाल थोडासा लेट लागतोय, पण चांगली गोष्ट की निकाल आहे. पर्टिक्युलर आपण कामकाज बघितलं तर उद्या फुल कोर्ट रेफरन्स म्हणजे न्यायमूर्ती अहमदींचा एक शोकसभेचा कार्यक्रम पण आहे, काय काय उद्याच्या म्हणजे सगळ्या याच्यात घडेल, किती वाजता सुरुवात? फुल कोर्ट रेफरन्सचं नोटिफिकेशन ऑलरेडी आलेलं आहे, ते 10:30 आहे. फुल कोर्ट रेफरन्स नंतर कदाचित डिरेक्टली जजमेंट प्रनाऊन्स होईल. वेळ लागेल फुल कोर्ट रेफरन्स? फुल कोर्ट रेफरन्स युजुअली 10 ते 15 मिनिटात संपतो आणि त्यानंतर मग जजेस परत उठून परत रिअसेंबल होतात आणि त्याच्यामध्ये मग ते प्रनाऊन्स करतील जजमेंट. त्यानंतर फक्त आता हे माहीत नाही आपल्याला पहिले जजमेंट कुठलं प्रनाऊन्समेंटला असेल, मग LG वर्सेस दिल्ली गव्हर्नमेंट असेल का शिवसेनेचं असेल हे माहीत नाही आहे, त्याप्रमाणे आपल्याला कळेल. आणि मग नंतर मेन्शनिंग सुद्धा आहे, त्यानंतर परत कॉन्स्टिट्युशन बेंच आहे सेम सेक्स मॅरेजसाठी. इंटरेस्टिंग आहे की दोनही केसेस राजकीय दृष्ट्या खूप महत्वाचे आहेत, इथं दिल्ली सरकारसाठी आम आदमी पक्षासाठी महत्वाचं आहे, तिकडे शिवसेनेच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. नक्कीच या दोन्ही केसेस महत्वाचे आहेत, पण आपल्याला जी सगळ्यांना जी आपण वाट बघतोय या केसची ती उद्या नक्कीच संपुष्टात येईल असं आहे. तर हे होते प्रशांत केंजळे आणि जसं म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाच्या मनात मध्ये प्रश्न आहे, उत्सुकता आहे, तसंच वातावरण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आहे. उद्या सकाळी साधारणपणे 10:45 ते 11:00 दरम्यान हा निकाल जो आहे तो जाहीर होईल. प्रशांत.